विठ्ठल मंदिराला आता आम्ही निघालोय. तिथून आता एक इलेक्ट्रिक कार असते, त्या कारमध्ये बसून तुम्हाला तिकडे जावं लागतं. पोल्युशन होऊ नये यासाठी त्यांनी ही सोय केलेली आहे की विठ्ठल मंदिराला जाताना 1 किलोमीटर अलीकडं गाडी पार्क करायची आणि तिथून तुम्हाला बाय इलेक्ट्रिक कार जावं लागतं. तर आता मी निघालो आहे तिकडे इलेक्ट्रिक कारमध्ये बसून आणि तुम्हाला आता विठ्ठल मंदिर दाखवतो कसं आहे ते. दोन्ही साईडला मार्केट होतं सगळं, बाजारपेठ. तुम्हाला तिथं सकाळला दाखवलं हम्पी बाजार म्हणून, तिथे एक बाजारपेठ आहे आणि कृष्णा बाजार म्हणून दाखवलं. ते तिसरं विठ्ठला बाजार आहे सर. विठ्ठल बाजार म्हटलं तर हे दोन्ही साईडला मार्केट होतं. तिथं सगळं घोड्याचा व्यापार चालत होता, घोडं. तिथं सगळं सोनं चांदीचा व्यापार तिकडं चालत होता. पायऱ्या तिथं हा अंजनेय पर्वत ना मध्ये दिसतोय तो जन्म अंजनी पर्वत आहे. बर. आणि इथं आतमध्ये विठ्ठल टेम्पल, विठ्ठला टेम्पल म्हणजे तर आता हे पूर्वीचं पांडुरंगाचं मंदिर आहे. हे मी ऐकून आहे की इथूनच पांडुरंग पंढरपूरला गेला. तर मग हा ऍक्च्युली इतिहास काय आहे तो जरा आम्हाला सांगितलं तर बरं होईल. तिथली मूर्ती विठ्ठल आणि रुक्मिणी दोन मूर्ती घेऊन जाऊन ते पंढरपूरमध्ये स्थापना करून कन्नडा विठ्ठला म्हणून नाव दिलेलं आहे. तिथं ते दाखवतो सर. हे टोटल जो विठ्ठल टेम्पल आहे सगळं विठ्ठल मंदिर आहे. ह्याच्यात हे मॅरेज हॉल म्हणजे लग्न मंडप होतं. हा लग्न मंडप सोळाला यायची लोक VIP लोक येत होते ना मंदिर बघायला. हा डायनिंग हॉल आहे, भोजनशाला म्हणते त्याला, भोजनशाला. मीटिंग हॉल आहे का? इथं काय व्हायचं पूर्वी मीटिंग मध्ये सगळं सगळं चालत होतं. सभा मंडप काहीतरी मंदिराचं विशेष कार्यक्रम काय चालायचं ते त्यांची मीटिंग सगळं तिथं चालत होतं. सभा मंडप म्हणतात त्याला. तिथं दर्शन घेऊन बाहेर जाताना अंतिम दर्शनासाठी इथं विठ्ठलाची मूर्ती कोरली बघा खाली. तिथं खाली आहे बघा सर. इथं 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 दिसते ही मूर्ती. ही विठ्ठलाची मूर्ती. हे विठ्ठल आहे आणि उस साईड मध्ये रुक्मिणी देवी आहे. बारिश का पानी होल है ना, इसका अंदर से आके इधर आके एक एक ड्रॉप इसमें गिर के पानी बाहर जाने का पोकळ आहे बघा. हे बघा सर ह्या साईडला या खाली माणूस आहे ते बघा सर. असं बघितलं ना माणूस माकड जंप करणे, माकड. हा बंदर. आणि असं बघितलं तर तुम्ही माकड पिल्लूला वर घ्यायचं. आणि असं बघितलं तर बेडूक जंप मारायचं पाणी में दिसलं सर बेडूक. आणि असं बघितलं तर शेषनाग. खाली महादेवाची पिंड और शेषनाग. ते कसं आहे पहिले कन्नडा विठ्ठला म्हणून ह्याला नाव दिलेलं आहे सर. हे मेन मंदिर होतं विठ्ठलाचं. आणि देवळाचे प्रदक्षिण करण्यासाठी हे अंडरग्राउंड आहे खाली. असं जाऊन ये सर, ग्राउंड जाऊन ये तिथे जा. पूर्वी याला ब्रेक डान्स, हाच ब्रेक डान्स आहे का? नाही ब्रेक डान्स हाच आहे का? अच्छा भैया इथूनच सुरुवात झाली का ब्रेक डान्सला? पूर्वीच राजा कृष्णादेवराय होता 500 वर्षापूर्वी. भरतनाट्यमध्ये ब्रेक डान्स होता. म्युझिकल पिलर कान लावून आता कानाचं म्युझिक ऐकतो जरा तिथे. झालं